जुन्या मुंबई गोवा महामार्गावरती माझगाव तांबळगोठण इथं बुधवारी दुपारी 3 वाजता एक भीषण अपघात घडला। भरधाव वेगात असलेल्या ब्रेझा कारनं समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वार फारुख हेरेकर हे गंभीर जखमी झालेत। त्यांना तातडीने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आले आहे। फारुख हेरेकर हे आपल्या दुचाकीवरून माझगाव येथून बांद्याच्या दिशेने जात होते। त्याचवेळी बांद्यावरून सावंतवाडीच्या दिशेने यश आनंद पडते हा आपल्या ताब्यातील ब्रेझा कार भरधाव वेगानं चालवत येत होता। माझगाव तांबळगोठण येथे वळणावरती यश पडते याच्या भरधाव ब्रेझा कारनं फारुख हेरेकर यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली। या अपघातात फारुख हेरेकर रस्त्यावर फेकले गेले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली। अपघाताची तीव्रता इतकी मोठी होती की धडकेनंतर ब्रेझा कारनं दुचाकीला तब्बल 100 मीटरपेक्षा अधिक अंतर फरफटत नेलं। या दुचाकीचं मोठं नुकसान झालं असून कारच्या दर्शनी भागाचंही नुकसान झालंय। अपघात घडतात त्या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले। जमलेल्या नागरिकांनी जखमी फारुख यांना तातडीने उपचारांसाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं। घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली। पोलीस हेड कॉन्स्टेबल महेश जाधव तसंच गावकर यांनी अपघाताचा पंचनामा केला। दरम्यान जखमी फारुख हेरेकर यांच्यावर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले। मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना अधिक उपचारांसाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलं।